आमचो केरकारांचो गणपती या वर्सा आम्ही 7 दीस दवरलेलो। आमचे देवी आसता, गौरी आसता, ते ह्या वर्सा 7व्या दिसा येयले, तेका लागून आमी 5व्या दिसा दवरपाचो तो आमी एक्सटेंड करून आमी 7 दीस केले। सो आमी 7 दीस खूब बरे एन्जॉय केले आणि खूब बरे मनाकूय बरे दिसले आणि आमी पयलीं आमचे हे पावले, गौरी पावयले आणि आता आमी गणपती घेवन आयले। परब फॅमिली, माझे नाव उल्हास परब। आमचं वर्षात 7 दीस गणपती असतात। 7व्या दिसा आमची देवी असता। आम्ही देवी विसर्जन करून मग गणपती घालतो, उत्तर पूजा करून गणपती आम्ही बाहेर काढतो आणि आमचे गणपती काढायला आमची स्वतःची फॅमिली असते आणि शेजारी असता आणि आम्ही कसे भजनाची बिन हे असतात, दिंडी असतात आणि भजने असतात। आम्ही अशी डीजे बिजे असले ना आणि आमची थंडपणान अशी ह्या करा आणि स्वतः ओन गणपती घेऊन आम्ही स्वतःची ओन बस करून आम्ही गणपती घेऊन येतात। आमका कोणाचा त्रास नसतो, पोलिसांचा तर अजिबात नाही आणि आमची मूर्ती असता ती चिकट मातीची असते, त्याका लागून आमका त्याचा कसलाच प्रॉब्लेम नाही आणि आमची सगळी ओन फॅमिली आहे ती सगळी खुशीत असतात आणि उमेदीत असतात गणपतीच्या विसर्जनात। आमचा गणपती आज आपला 7 दिवसाचा गणपती असला आणि 7 दीस दवरपाचें कारण म्हटल्यार आमची देवी असता। देवी म्हणटा गौरी म्हणतात ते आमचे असता, त्या खातीर आमी तो 7 दीस दवरलेलो। गौरी आमी आज सकाळी हाडले आणि ते आमी सांजची पावयता। सांजची पावयले की मागीर हे दुसरे विधी करता आमी, म्हटल्यार 7 दिसा गणपती पावता आणि एका वर्सा ही 6व्या दिसा येता, ह्या वर्सा 7व्या दिसा येयला ती आणि 7 दिसा गणपती आमी दवरून आमच्या सगळ्या आनंदान सगळ्या म्हणजे सगळ्यांनी आमी एन्जॉय केला। सगळे फॅमिली आमचे सगळे एक येता। आमच्या दिसांनी म्हणल्यार आमच्या वाड्यार आता ऑलमोस्ट 8-9 गणपती आसले 7 दिसाचे आणि 11 दिसाचे 14 गणपती आसा आणि 21 दिसाचे 2 गणपती आसा ह्या वर्सा। तशेंच आमचे लक्ष्मीनारायण टेम्पल आसा, तेचे आमचे 15 दिसाचो गणपती असता। 15 दीस असो खंयच तुमकां मेळपा ना, पण आमच्या वास्को भितर हो 15 दिसाचो गणपती ऑलमोस्ट 100 वर्सांची परंपरा आसा तेका आणि तो आमचो 15 दिसाचो गणपती 10 तारखेक आसा। तेन्ना लोकांनी त्या गणपतीचे दर्शन आमचे घेवपाचें आणि हे जशें आमी विसर्जन करता तशें आमी आमच्या 15 दिसाचे गणपतीचें विसर्जन जायना, सकून आमच्या भुरगो भितर कडेचेर भोंवता आणि परत आमच्या देवळान येता।